शाळेचे नाव आहे जिल्हा परिषद प्राथमिक शाळा मुंडेवाडी. माझ्या कथाकथनचा विषय आहे अफजलखानाचा वध. शिवरायांचा डोळा प्रताप, शिवरायांचा डोळा प्रताप. श्री छत्रपती शिवाजी महाराजांचे नाव घेतात प्रत्येक माणसाचा उरा अभिमानाने भरून येतो. शिवरायांना वाटे किल्ल्याशिवाय कसले स्वराज्य, म्हणूनच अनेक किल्ले त्यांनी मोठ्या पराक्रमाने आपल्या ताब्यात घेतले. शिवरायांचे वाढते वर्चस्व पाहून आदिलशाही हादरली. बडीसाहेब त्या काळी आदिलशाहचा कारभार पाहत होती. तिने दरबारात एक प्रश्न विचारला, बताओ कोण लाएगा उस शिवाजी को. दरबारात शांतता पसरली. कुणी उडावच लेना, कुणी उडावच लेना. ते उड्यात एक दिप्पा देवाचा एक सरदार धिम्मी पावले टाकत दरबारासमोर आला. तुफान ताकतीचा पोलादीदार हाताने वाकू शकणारा अफजल खान गर्वाने पुढे आला आणि म्हणाला, मायला शिवाजी को जिंदा या मुर्दा. ओ ते पहाडी चुहा आहे, मैं तो उसे ऐसे मसल दूंगा. पहाड सरका खान शुभास मारण्यास निघाल्यावर सर्वजण चिंतेत होते. आपण तर येऊन शुभास म्हणाले, महाराज ला गेले तरी चालतील, पण लाखाचा पोशिंदा जगला पाहिजे. महाराज ला गेले तरी चालतील, पण लाखाचा पोशिंदा जगला पाहिजे. जिजाऊ येऊन शुभास म्हणाल्या, महाराज हाच तो खान आणि हाच तो खान ज्याने तुमच्या आबासाहेबांना मारले होते. महाराज हाच तो खान आणि हाच तो खान ज्याने तुमचे तरले बंधू शंभूराजे मुटके दक्कनची दच्चेण्यासारखे उडवले होते. आता हाच खान रायटेला संपवायला निघालाय. याला नष्ट करा राजे, याला नष्ट करा, नष्ट करा राजे, याला नष्ट करा. हा काय सर्प आहे, याला वेळीच चेतला पाहिजे. हा पंत मस्ताप आहे. महाराज म्हणाले, जसे प्रभुरामचंद्र सारी पृथ्वी ओळखते ती रावणाचा वध केला म्हणून, तसे श्री कृष्ण सारी पृथ्वी ओळखते ती कंसाचा वध केला म्हणून, तसे जिजाऊ पुत्र शिवाजी सारी पृथ्वी ओळखेल ती मायभूमीत गापील ठरून पायदळी तुडून पाहणाऱ्या अफजलखानाचा वध केला तर. नंतर महाराजांनी योग्य योजना आखली. पहिली योजना अशी होती की महाराज खानाला घाबरून पळून गेले. प्रतापगडावर लपले. घंटा अरण्य असलेल्या प्रतापगडावर जाणे अशक्य होते. खानाने महाराजांना भेटीचा संघ धाडला, पण महाराज खानाच्या भेटीस गेले नाही. महाराज 2 दिवस खानाच्या भेटीस गेले नव्हते. नंतर प्रतापगडाच्या पायथ्याशी खानाच्या आणि महाराजांची भेट झाली. खान वाईट नजरेने विचार करत होता, ही शिवाजी को मैं कैसे मारू, गला दबाके मारू या उठाके पटकू. खानाने महाराजांना डाव्या बाजू जोरात दबले, पण महाराजांना काही झाले नाही, कारण महाराजांनी आतून चिलकत घातले होते. महाराजांनी लगेच वाकनाटा काढल्या आणि खानाच्या पोटात खुपसल्या. खानाचा कुत्ता बाहेर काढला. खान जोरात ओरडला, दगा दगा दगा, दुष्पन्ने मुझे मार डाला. कोई से काट डालो, कोई से मार डालो, कोई से उठाके पटको, कोई से उठाके पटको. तेवढ्यात सय्यद बंडा शामराईत आला. तो शिवरायांवर वर करणार की तेवढ्यात जिवाजी माल तिथे येऊन पोहोचला. जिवाजी माल तिथे येऊन पोहोचला. सय्यद बंडाचा वर आपल्या अंगावर घेऊन एकाच घावात त्याला जागच्या जागी ठार केले. म्हणून तर म्हणतात ना, होता जिवा म्हणून वाचला शिवा, होता जिवा म्हणून वाचला शिवा. एवढं बोलून मी माझे कथाकथन संपवते. जय भवानी, जय शिवाजी.